असू झाले नाही इथे. देवा, हे ज्या कामासाठी बाहेर पडलेत ना, ते काम अगदी व्यवस्थित पार पडू देत. आता तूच आम्हाला या संकटातून बाहेर काढू शकतोस. बहिणी, तुम्ही इतकं करता ना देवाच, तरी तो तुमच्या मागे एवढी संकट का लावतो? भाऊजी, देव कुठे आपल्याला संकट देतो? माणसंच दुसऱ्या माणसांना संकट देत असतात. पण तुम्ही काळजी नका करू, मला खात्री आहे आपण या संकटातून सुद्धा अगदी सुखरूपपणे बाहेर पडू. किती भोळे आहेत गौरी वहिनी, म्हणूनच लोक त्यांच्या चांगुलपणाचा पुन्हा पुन्हा गैरफायदा घेतात. शी इज ऑलवेज टेकन फॉर ग्रांटेड. गुलाब काका. हा बोला. बोली. यांच्यासाठी जरा चहा ठेवता. नहीं नहीं छोटे साहब, थोड़ा चाय पी लीजिएगा, अच्छा लगेगा. बहुत थके थके से लग रहे हैं ना, बढ़िया चाय बना के लाते हैं. हे काय निखिल, तुम्ही एकटेच आलात? आबा कुठे आहेत? त्यांना बरोबर घेऊन नाही आलात? नाही, डॅड कामानिमित्त एका ठिकाणी गेलेत, येतील ते. अहो, पण तुम्ही काही खाल्लेत का? खासच दिवसभर वाशीपोटी वणवण करताय. गौरी, आता या परिस्थितीत त्यांना सुद्धा गोड लागत नाहीये. सगळीकडे वणवण करत हिंडत होतो, सगळ्या ओळखीच्या लोकांना भेटलो, सगळे कॉन्टॅक्ट करून झाले, पण फायनान्ससाठी आता फक्त सगळ्यांसमोर हात जोडायचे फक्त बाकी होते. शेवटी ते संकटात सुद्धा कोणीच मदतीला येत नाही, या गोष्टीवर पुन्हा एकदा विश्वास बसला. निखिल, तुम्ही काळजी करू नका, तुमचं काम कुठे ना कुठेतरी नक्की होईल. तुम्हाला माहितीये निखिल, जेव्हा प्रश्न निर्माण होत असतात ना, तेव्हा त्याची उत्तरं सुद्धा निर्माण होत असतात. आपल्याला फक्त ती सापडत नाही तो. बरं, तुम्ही आता चहा घ्या आणि लवकर आबांना फोन करून घरी बोलवून घ्या. अशा परिस्थितीत त्यांनी बाहेर राहणं चांगलं नाही आहे. आता काय चांगलं आणि काय वाईट, मला तर काहीच कळत नाहीये. चारी बाजूंनी संकटांनी आपल्याला घेरलेलं आहे. चक्रातून कसे बाहेर पडणार आहोत कुणास ठाऊक. दोन घास तरी खाऊन घ्या. मला भूक नाहीये गौरी. निखिल, असं काय करताय? निदान दोन घास तरी खाऊन घ्या. मला कळतंय हो तुमचं टेन्शन. त्याच्या भरोशावर आपण इतक्या सगळ्या गोष्टी केल्या, त्याने ऐन वेळेला दगा दिला आपल्याला. पण मी तुम्हाला मागेही म्हटलं होतं ना, आपल्याला खंबीर राहायला पाहिजे म्हणून. निदान त्याच्यासाठी तरी दोन घास खाऊन घ्यायला पाहिजे ना. नाही गौरी,
तुझ्यामध्ये जितके पेशन्स आहेत तितके पेशन्स माझ्यात नाही राहिलेत आता. हे सगळं आता मला नाही सहन होते, मला खूप जड जात आहे. निखिल, तुम्हीच असे निराश झाला तर आई आबांना कोण सांभाळणार? तुम्हाला माहितीये ना या गोष्टीचा किती मोठा धक्का बसलाय त्या दोघांना. हो गौरी, आणि जेव्हा मी त्यांच्याकडे बघतो ना स्वतःचा खूप राग येतो मला. निखिल, तुम्ही स्वतःला का दोष देता या सगळ्याचा? तुमचं काय चुकलंय? माझीच तर चूक आहे. निरजा आपल्याशी अगोदर जशी वागली आहे त्यात कुणाल मला नेहमी तिच्या ह्या चुका निदर्शनास आणून द्यायचं, पण तरी सुद्धा मी तिच्यावर अंधविश्वास ठेवला आणि तिला आपल्या घरात येऊ दिला. मी त्यावेळी तुझंही नाही ऐकलं. माझी ही चुका तर इतकी महागात पडेल असं मला कधीच वाटलं नव्हतं. निखिल, असं नका ना करू. स्वतःला गुन्हेगार नका समजू तुम्ही. त्यांनी मला जास्त वाईट वाटत. कसं मी स्वतःला गुन्हेगार नको समजू? या निर्जावर मी प्रेम केलं, पण तिच्या या आसक्तीला हट्टी स्वभावाला मी भुललो. कसं काय, निर्जा नेहमी स्वतःवरच प्रेम करत आली आहे ही गोष्ट मला आता पटली आहे. प्रेमाच्या बदल्यात जर प्रेम मिळालं नाही म्हणून त्याचा पर्याय सूड तर असू शकत नाही ना. मग निर्जा असं कसं काय वागली? माझ्या याच चुकीमुळे आज आपल्यावर ही कुठली परिस्थिती ओढावली आहे बघतेस ना तू. निखिल, तसंच असेल तर खरी दोषी मी आहे ना. म्हणजे बघा ना, खरं सांगायचं तर तुमच्या आणि नीरजाच्या प्रेमाच्या आड मीच आली आहे ना. नाही गौरी. हो निखिल, हे घर उद्ध्वस्त होण्याला मीच जबाबदार आहे. नाही ग. हो, अगदी खरं बोललीस तू. तूच जबाबदार आहेस. हे संकट आज तुझ्यामुळे ओढवलंय आमच्यावर. माझ्या मुलाला भुरळ घातलीस, या घरात घुसलीस आणि आज आम्हाला या घराबाहेर काढायला तूच कारणीभूत आहेस. कोणत्या अशुभ वेळी याला तुझ्याशी लग्न करण्याची दुर्बुद्धी झाली देव जाणे. हे बघ, तू माझ्याशी कितीही चांगली वागलीस बोललीस तरी माझ्या मनातली ही अडी कधीच जाणार नाही. येताना तुझ्या घरातलं दारिद्र्य आणि सगळे ताण तणाव आमच्या घरात घेऊन आलीस. आणि इतकं सगळं होऊन इथून जाण्याचं नाव करत नाहीयेस. याचा जास्त त्रास होतो मला. आम्ही घेतली आहे तुमची आणि तुमच्या कुटुंबाच्या मनोरंजनाची जबाबदारी. तुम्ही फक्त घर बसल्या बघत राहा स्टार प्रवाह यूट्यूब चॅनल. आणि हो, हे चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.